तर काय म्हणता पब्लिक, तुम्ही पण असा स्मूथ स्लोमो बघितलाय, पण तो कसा तयार करायचा हे तुम्हाला माहित नाही. चला तर मी सांगतो. कॅपकट ओपन करून स्पीडच्या ऑप्शनवर टच करा. इथे कस्टम मध्ये जाऊन मी जसा ग्राफ दाखवतोय तसं करून घ्या. स्पीडला पेट्रोल क्वालिटी मध्ये कन्वर्ट करा. आता हा आपला स्लोमो तयार झाला. आणि अशाच टिप्ससाठी आणि सिनेमॅटिक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करून घ्या.